बरेच उपवास, बरेच व्रतवैकल्य चालू आहेत. त्यात जन्माष्टमी. त्यानिमित्ताने मी आज तुम्हाला खास बनवून दाखवणार आहे राजगिऱ्याची पुरी आणि रताळ्याची भाजी. रताळ्याची झटपट भाजी करण्यासाठी मी काय केलं आहे, इथे 2 रताळी होती मोठी, साधारण 200 ग्रॅम. ती फक्त त्याचं जे वरचं कवर आहे ते काढून टाकलेलं आहे, सोलून घेतलेलं आहे आणि बारीक बारीक अशा फोडी करून घेतल्या आहेत आणि त्या लगेच पाण्यात घालून घ्यायच्या, नाही तर त्या काळ्या पडतात. तसंच मी काय केलं होतं, एक छोटी वाटी मी शेंगदाणे घेतले होते, पाण्यामध्ये रात्रभर ते भिजत घातले होते, त्याच्यामुळे छान ते फुलतात. आणि आता आपल्याला प्रोसिजर चालू करायची आहे. गॅस ऑन करूया. मी कढई घेतलेली आहे. एक मोठा चमचा साजूक तूप घेतलंय मी इथे. तूप गरम झालंय, त्याच्यावरती मी मिरची कापून घेतलेली आहे, थोडे मोठे मोठे तुकडे घेतलेले आहेत. शहाजिरं 1 चमचा, 1-1.5 इंच आलं आहे, थोडंसं हे परतून घेतलं की आपल्याला त्याच्यामध्ये जे रताळ्याचे तुकडे आपण करून घेतलेले आहेत बारीक ते घालायचे आहेत. शेंगदाणे जे आपण भिजवून घेतले होते तेही आता त्याच्यामध्ये घालूया. पुन्हा व्यवस्थित त्याला परतून घेऊया, म्हणजे जी फोडणी आहे ती व्यवस्थित रताळ्याला आणि ह्या शेंगदाण्याला लागते. चांगलं परतून झालंय. आता इथे मी घेतलाय ओला नारळ खवणलेला, हा आपण ह्याच्यात घालायचा आहे. त्याच्यामध्ये जाईल कोथिंबीर बारीक चिरलेली, तुम्ही उपवासाला वापरत नसाल तर नाही घातली तरी चालेल. चवीनुसार सेंधव मीठ. सगळं व्यवस्थित परतून घेऊया. ह्याच पॉईंटला आपल्याला त्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे. आपल्याला ही भाजी खूप पातळ करायची नाही आहे, त्याच्यामुळे पाणी फक्त थोडंसंच घालायचं आहे. आणि आता मंद आचेवरती आपल्याला झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 10-15 मिनटं ही भाजी शिजवून द्यायची आहे, रताळी आणि शेंगदाणे शिजेपर्यंत. आणि एका बाजूला मी इथे कढईत तेल घेतलेलं आहे. गॅस ऑन करूया आणि तेलही गरम करून घेऊया. आता आपण राजगिऱ्या पुऱ्याची तयारी करूया. मी इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे 1 बाउल. आता आपण घेऊया साबुदाण्याचं पीठ आहे ते 2 चमचे घ्यायचं आहे आपल्याला. आता मी इथे घेतलं आहे शहाजिरं, हातावरती घ्यायचं, थोडंसं क्रश करायचं, म्हणजे त्याचा एक छान स्वाद उतरतो. थोडीशी नावाला साखर, मीठ चवीनुसार. आपण अगदी 1 छोटा चमचा तेल घालणार आहोत मोहन म्हणून. पहिले आपण सगळं चमच्यानी छान मिक्स करून घेऊया. हे थोडंसं चांगलं मिक्स केलं की मग आपल्याला हाताने व्यवस्थित एकत्र करायचं आहे. हे सगळं एकत्र करूया आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेऊया पीठ. थोडंसं तेल, चांगलं मळून झालं की त्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. सगळे गोळे तयार आहेत. इथे मी पोलपाट घेतलंय, तेल लावायचं पोलपाटाला, एक गोळा घ्यायचा, व्यवस्थित जरा त्याला गोलाकार द्यायचा. तेलाच्या साह्याने त्याला फक्त छानपैकी पुरीसारखं थापून घ्यायचं आहे. तुम्ही लाटूही शकता, पण थापले की लगेच गरम तेलामध्ये सोडायचे. झाऱ्याने असं तेल ह्याच्यावरती वरती वरती सोडलं की छान ही पुरी अशी टम्म फुगते. उलटून घ्यायची आहे. मस्त अशा लालसर रंगावरती ह्या सगळ्या पुऱ्या छान तळून घ्यायच्या. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या मी तळून घेतो. पुऱ्या तयार झालेल्या आहेत, त्या सगळ्या आपण काढून घेऊया. भाजी तयार आहे, ती छान आपण सर्व करून घेऊया.
जन्माष्टमीच्या दिवसानिमित्त आज मी तुम्हाला खास बनवून दाखवली आहे राजगिऱ्याची पुरी आणि रताळ्याची भाजी. हा खास मेनू जरूर बनवा आणि आपलाही सण आनंदाने साजरा करा. तुम्हा सगळ्यांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.